आज आपण 26 जानेवारी या दिवशी प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो याची माहिती जी आहे ती माहिती आज आपण जाणून घेणार आहोत। 26 जानेवारी हा दिवस संपूर्ण देशामध्ये गणतंत्र दिवस किंवा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जात असतो। आता गणतंत्र किंवा प्रजासत्ताक म्हणजे काय हे आधी आपण लक्षात घेऊ। प्रजासत्ताक म्हणजे काय? प्रजासत्ताक हा जो शब्द आहे हा दोन शब्दांचा मिळून बनलेला आहे, प्रजा आणि सत्ता। या शब्दाचा शब्दशः अर्थ काय होतो की प्रजेच्या हातामध्ये सत्ता, म्हणजे त्या देशाची अंतिम सत्ता जनतेच्या हातामध्ये असते किंवा ज्या देशामध्ये जनता सार्वभौम असते किंवा सत्तेची खरी मालक जनता असते अशा देशाला प्रजासत्ताक असं म्हटलं जातं। कारण प्रजासत्ताक असलेल्या देशामध्ये जनतेने जे निवडून दिलेले प्रतिनिधी असतात, या जनतेने निवडून दिलेल्या प्रतिनिधींच्या माध्यमातून राज्यकारभार चालत असतो। कारण भारत हा देश प्रजासत्ताक आहे, कारण भारताचा संपूर्ण राज्यकारभार हा जनतेने निवडून दिलेले जे प्रतिनिधी आहेत या प्रतिनिधींच्या मार्फत चालत असतो। म्हणून भारत हा देश प्रजासत्ताक आहे। पण हा देश प्रजासत्ताक केव्हा झाला? वास्तविक तसं पाहायला गेलं की देशाला स्वातंत्र्य 15 ऑगस्टला मिळालं, परंतु 15 ऑगस्टला जरी देशाचं स्वातंत्र्य मिळालेलं असलं तरी 15 ऑगस्ट हा दिवस आपण प्रजासत्ताक दिवस किंवा गणराज्य दिवस साजरा करत नाही। कारण गणराज्य या शब्दाचा अर्थ जो आहे तो गणराज्य या शब्दाचा अर्थ फार व्यापक किंवा विशाल आहे। गणराज्य म्हणजे राजा नसलेलं राज्य असा त्याचा शब्दशः अर्थ आहे। त्याचा राज्यशास्त्रीय भाषेमध्ये अर्थ काय आहे की देशाचा सर्वोच्च प्रमुख प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या जनतेकडून विशिष्ट काळासाठी निवडून दिला जातो, अशा देशाला गणराज्य असं म्हटलं जातं। आता भारताचा सर्वोच्च प्रमुख कोण आहे तर राष्ट्रपती। तर राष्ट्रपती हा अप्रत्यक्षरित्या जनतेकडून निवडून येतो, म्हणजे ज्या देशाचा सर्वोच्च प्रमुख हा जनतेचा प्रतिनिधी असतो तो देश गणराज्य आहे। आता उदाहरणार्थ इंग्लंडमध्ये लोकशाही आहे पण गणराज्य नाही, कारण इंग्लंडचा सर्वोच्च प्रमुख राजा आहे आणि राजा निवडण्याचा अधिकार लोकांना नाही। पण भारताचा सर्वोच्च प्रमुख जो आहे तो सर्वोच्च प्रमुख राष्ट्रपती आहे। हा राष्ट्रपती जनतेचा अप्रत्यक्ष प्रतिनिधी आहे, कारण राष्ट्रपतीची निवड जनतेने निवडलेल्या प्रतिनिधींच्या माध्यमातून होते, एक प्रकारे जनतेकडून होत असते। आता मी तुम्हाला सांगितलं की 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य मिळालं, पण या दिवशी आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत नाही। का करत नाही? कारण 15 ऑगस्ट 1947 ला जरी भारताला स्वातंत्र्य मिळालेलं असलं तरी भारत हा 100% त्या दिवशी स्वतंत्र झालेला नव्हता। कारण 15 ऑगस्ट 1947 ते 25 जानेवारी 1950 हा जो काळ आहे, या काळामध्ये इंग्लंडची राणी भारताची अधिकृत प्रमुख होती आणि भारताला संपूर्ण राज्याचा दर्जा नव्हता, तरी इंग्रजांनी वसाहतीच्या राज्याचा दर्जा दिला होता। म्हणजे भारताची अधिकृत प्रमुख इंग्लंडची राणी होती आणि इंग्लंडच्या राणीच्या वतीने गव्हर्नर जनरल हा भारताचा राज्यकारभार पाहत असे। म्हणजे भारताचा राज्यकारभार पाहण्याचा अधिकार गव्हर्नर जनरलला होता। स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन होते आणि शेवटचे गव्हर्नर होते सी राजगोपालाचारी। 25 जानेवारी 1950 पर्यंत या देशावर गव्हर्नरची सत्ता होती इंग्लंडच्या राणीचा प्रतिनिधी म्हणून। 26 जानेवारी 1950 ला
या देशाचा प्रमुख हा राष्ट्रपती बनला. म्हणून खऱ्या अर्थाने 26 जानेवारी हा जो दिवस आहे, या 26 जानेवारी या दिवशी भारत हा प्रजासत्ताक दिन म्हणून त्या दिवस साजरा केला जातो. कारण खऱ्या अर्थाने भारताची अंतिम सत्ता ही प्रजेच्या प्रतिनिधींच्या हातामध्ये आली. आता 26 जानेवारी हाच दिवस का निवडला आहे, तर याच्या मागे फार मोठा इतिहास आहे. फार मोठा इतिहास आहे. 31 डिसेंबर 1929 रोजी लाहोर या ठिकाणी जे अधिवेशन भरलं, या अधिवेशनाचे अध्यक्ष भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाहोरच्या रावी नदीच्या तीरावर तिरंगा ध्वज फडकावून संपूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली आणि इंग्रजांनी 1 वर्षाच्या आत भारताला स्वातंत्र्य द्यावं ही मागणी केली. परंतु या मागणीकडे इंग्रजांनी दुर्लक्ष केलं. परंतु काँग्रेस पक्षाने स्वातंत्र्याची मागणी लावून धरण्यासाठी 26 जानेवारी 1930 या दिवशी पहिला स्वातंत्र्य दिवस जो आहे तो स्वातंत्र्य दिवस साजरा केला. भारत पारतंत्र्यामध्ये असून सुद्धा काँग्रेसने हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला. दरवर्षी काँग्रेसकडून 26 जानेवारीला भारताचा स्वातंत्र्य दिवस जो आहे तो स्वातंत्र्य दिवस साजरा केला जात असे. म्हणून 26 जानेवारी हा जो दिवस आहे, या दिवसाला ऐतिहासिक महत्त्व आहे. आणि हे ऐतिहासिक महत्त्व कायम ठेवण्यासाठी जी भारताची घटना तयार झाली, घटनेचं पहिलं अधिवेशन 9 डिसेंबर 1946ला झालं आणि 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी भारताची राज्यघटना ही स्वीकृत करण्यात आली. आणि भारताची राज्यघटना 26 नोव्हेंबर 49ला स्वीकृत झाली. 27 तारखेपासून तिची अंमलबजावणी सुरू झाली पाहिजे होती. परंतु भारत सरकारने घटनेची अंमलबजावणी मुद्दाम पुढे ढकलली आणि ही अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून करण्यात आली. कारण 26 जानेवारी या दिवसाचं जे ऐतिहासिक महत्त्व आहे ते ऐतिहासिक महत्त्व कायमस्वरूपी टिकून राहावं म्हणून मुद्दामच घटनेची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून करण्यात आली. आणि या दिवशी भारत हा सार्वभौम प्रजासत्ताक गणराज्य बनल्यामुळे हा दिवस आपण गणराज्य दिवस म्हणून साजरा जो आहे तो साजरा केला जातो. गणराज्य दिवस भारतामध्ये फार उत्साहाने साजरा केला जातो. भारताचे जे कोणी पंतप्रधान असतील ते सर्वात प्रथम सैनिकांचं जे स्मारक आहे दिल्लीला, अमर ज्योती जवान यांना आपल्या देशाचे पंतप्रधान गणराज्य दिनी पुष्पचक्र अर्पण करतात. प्रजासत्ताक दिनी एखाद्या राष्ट्राच्या राष्ट्रप्रमुखाला प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं जातं. राष्ट्रपतींच्या हस्ते ध्वजवंदन केलं जातं. 21 तोफांची सलामी जी आहे ती सलामी दिली जाते. रायसेना हिलपासून तर राष्ट्रपती भवनापर्यंत जो राजपथ आहे या राजपथावर संचलनाचा कार्यक्रम जो आहे तो संचलनाचा कार्यक्रम आयोजित केला जातात. या संचलनामध्ये लष्कराचे तिन्ही दलाचे जे सैनिक आहेत ते तिन्ही दलाचे सैनिक किंवा केंद्रीय पोलीस दलाची जी वेगवेगळी पथकं आहेत किंवा लष्कराची जी वेगवेगळी पथकं आहेत ती संचलनामध्ये भाग घेतात. राष्ट्रपती, पंतप्रधान आणि प्रमुख पाहुणे जे आहेत त्या प्रमुख पाहुण्यांना मानवंदना जी आहे ती मानवंदना देखील देत असतात. किंवा भारताची जी शस्त्रास्त्रे असतील तर या शस्त्रास्त्रांच्या करामती किंवा त्यांचं प्रदर्शन देखील त्या ठिकाणी आयोजित केलं जातं. तसंच देशासाठी शौर्य गाजवणारे जे सैनिक आहेत या सैनिकांना राष्ट्रपतीच्या हस्ते अशोक चक्र, परमवीर चक्र, कीर्ती चक्र बहाल केलं जातं. किंवा शौर्य गाजवणारे जे बालकं असतील त्या बालकांना 26 जानेवारीच्या दिवशी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार जे आहेत ते शौर्य पुरस्कार हे बहाल केले जातात.
तसंच प्रजासत्ताक दिनी भारताचे राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, ते देशाला उद्देशून भाषणं करतात. तसंच वेगवेगळ्या वेगवेगळ्या राज्यांचे जे चित्ररथ असतात त्या चित्ररथांचं देखील राजपथावर संचलन जे आहे ते संचलन केलं जातं. तसंच भारतामध्ये जेवढी राज्य आहेत, केंद्रशासित प्रदेश आहेत, यांच्या राजधानीच्या ठिकाणी राज्यपाल किंवा नायब राज्यपालांच्या हस्ते ध्वजवंदन केलं जातं किंवा त्या ठिकाणी देखील पोलीस विभागांकडून पथसंचलन जे आहे ते पथसंचलन केलं जातं. तसंच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त सर्व शाळा असतील, महाविद्यालय असतील, शासकीय कार्यालय असतील, सार्वजनिक ठिकाणी असतील, या ठिकाणी ध्वजवंदन केलं जातं आणि प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. तर या पद्धतीने प्रजासत्ताक दिनाचा जो इतिहास आहे त्या इतिहासाची चर्चा आपण प्रस्तुत व्हिडिओमध्ये केली.